आज मला मार्केटमध्ये ही अशी हिरवीगार लसणीची पात मिळाली. ह्या लसणीच्या पातीपासून ठेपले करून दाखवणार आहे. तर आपण सुरुवात करूया. ही जी लसणीची पात आहे ती कापून घेऊया. ही जी लसणाची पात आहे ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही जी मुळं आहेत ती आपण वापरणार नाही आहोत, तर ती कापून टाकायची आहेत. आता हा जो लसूण आहे तो आपण कापून वेगळा ठेवणार आहोत. आणि त्यानंतर ही जी पात आहे ती बारीक कट करून घ्यायची. आता जो लसूण आपण वेगळा केला होता ह्याचं आपण वाटण करायचं. 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर पाव कप एवढी कोथिंबीर घालून घेऊया. हे आता जे सगळं आहे ते आपण वाटून घेणार आहोत. वाटण तयार आहे. आता आपण ठेपल्यांसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर मी इथे काय केले, हा जो लोणच्याचा मसाला आहे तो मी 1.5 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. आता इथे 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. गॅस ऑन करूया. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात पाव चमचा हिंग घालायचं आहे. हिंग छान फुलला आहे. गॅस बंद करूया आणि हे तेल जे आहे ते लोणच्याच्या मसाल्यावर घालून घ्यायचं आहे. आता यात जाईल अर्ध्या लिंबाचा रस. हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आता ह्यात जाईल चवीप्रमाणे मीठ. मिक्स करूया. हा आता लोणच्याचा खार तयार झालेला आहे. आता ह्याच्यात आपण एक एक करून सगळे इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. 2 टीस्पून साखर घालून घेऊया. त्यानंतर जाईल अर्धा टीस्पून हळद, 2 टेबलस्पून धणे जिरे पावडर, 2 टीस्पून काळे तीळ, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर. हे जे आपण वाटण केलेलं होतं त्यातलं 2 टेबलस्पून एवढं वाटण घालून घेऊया. यानंतर आपण जी लसणाची पात बारीक चिरून घेतली होती ती घालून घेऊया. आता ह्यात 1 मोठा चमचा भरून दही घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे 2 टेबलस्पून बेसन मी घालून घेते. बेसन घातल्यामुळे जे ठेपले आहेत ते छान खुसखुशीत होतात. मिक्स करून घेऊया. इथे आता मी 2.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते घालून घेऊया. इथे आधी आपण पाणी घालणार नाही आहोत. पीठ आधी सगळं ह्या मिश्रणात मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं लागेल तेवढंच पाणी आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. ठेपल्यांचं पीठ मळून झालेलं आहे. एक 10 ते 15 मिनटं आपण ते रेस्ट करायला ठेवलं आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे या ठेपल्याबरोबर खाण्यासाठी एक सोपी आणि हेल्दी अशी मुळ्याची कोशिंबीर. इथे 2 मुळे मी किसून घेतलेले आहेत. त्यातलं तर आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढल्यामुळे मुळ्याचा जो हरवस वास असतो तो निघून जातो आणि कोशिंबिरीला जास्त पाणीसुद्धा सुटत नाही. 1 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ, 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, 1 टीस्पून साखर. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत अर्धा कप फेटलेलं दही. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली मुळ्याची कोशिंबीर तयार आहे. आता आपण ठेपले करून घेऊया. आपलं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. मी एका बाजूला आता गॅस चालू करते. आता आपण ह्याचे गोळे तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. ठेपला झालेला आहे. तवा तापलाय. तव्यावर घालून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. आता ब्रशनी आपण ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला हा ठेपला खरपूस भाजून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे लसणीच्या पातीचे गरमागरम ठेपले तयार आहेत. त्याचप्रमाणे आपली मुळ्याची कोशिंबीरसुद्धा तयार आहे. तुमच्या मुलांना खाऊ घाला आणि त्यांना हे ठेपले आवडतील याची गॅरंटी माझी. तर पुढच्या भागात आई पुन्हा काय करते हे पाहण्यासाठी नक्की रुचकर मेजवानी हे चॅनल पाहत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.